फोन चालू देऊ नये का सांगू तू हॅलो गायज, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। तर हा व्हिडिओ संपूर्ण माझ्या एक मालवण जर्नीवरती केलेला आहे। तर आम्ही जात आहोत, एक हॉली क्रॉस आहे मालवण मसुरे साईडला। तर त्या हॉली क्रॉसला आम्ही दर्शन करण्यासाठी जात आहोत, कारण जेव्हा मी बेपत्ता झालेलो तेव्हा एक आमची वाड्यातील एक आंटी आहे, तर त्यांच्यानी माझ्यापासून प्रेयर केलेली की मी लवकरच भेटू दे म्हणून। तर त्यासाठी आम्ही मसुऱ्यामध्ये आज प्रेयरसाठी जात आहोत। तर त्याचाच हा एक छोटासा व्लॉग आहे। तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्लॉग तुम्ही शेअर करा आणि हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल। जास्ती काय नाही, ह्या व्लॉगमध्ये संपूर्ण जर्नी मी तुम्हाला दाखवणार आहे, कशा प्रकारे आम्ही गेलो आणि तिकडचे थोडेसे शूट करणार आहे। जे काही प्रेयरमध्ये मला काढायला भेटतील ते मी थोडासा व्हिडिओ मी तिकडचा पण शूट करणार आहे। तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा। थँक्यू। काय दोलला काढून काय येल्या बाबा, आम्ही काय येल्या पेट्रोल पंपर मग पेट्रोल पंपर येल्या आणि खय वयता आम्ही खैसर वयता खुर्साकडे वयता मग खानापुरा खय वयता आम्ही मालवणा खुर्साकडे मरे पापाकडे। अरे पापा किती सांगता रे आमच्यात पुढे पापा रे बरो आमू गोळ येता गोळ येता गोळ येता। आता काय येलं बाबा, आम्ही हायवे राहिले हायवे राणी येलेले राणी गट्टा
सो फायनली गाईज आम्ही थोड्याच वेळात आता तिकडे पोहोचणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता तिकडे आता पोहोचून आता आमची थोड्याच वेळात आता प्रेयर वगैरे सुरू होणार. तर थोडे व्हिडिओ आता पुढे तुम्हाला प्रेयरचे वगैरे पाहायला मिळतील. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. One eternity later. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लवकरच आता खाली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता लवकर आता मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा मी आता प्रयत्न करणार आहे. तर आता बघूया. तर तुमचा प्रेम असंच ठेवा. तुम्हाला वाटेल की मी यूट्यूब चॅनल सोडलं असेल पण असं नाही आहे. पण मी आता ट्राय करणार आहे आणि लवकर आता व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुमचा प्रेम असंच ठेवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.